सुशील चंद्रगाच्या दुकानात ठेवून सांगायचा. गेली गाडी आता दुपारी जाऊ काय 4 वाजता बोल. पार्सल येऊ लागली मुंबईवर ना पुणग्या बघा. कर मग दाता किती बिझनेस बघा काय वाढता तो. साठा हा. आंब्याची साठा असा बघा. आंब्याची साठा, फणसाची साठा, हा. तळलेले गरे, हा. आगुळ, कोकमा. कोकमा, हा. काजू, हम्म. काजू गडची पाकिटा, हा. असं बारीक झाली मग तेच व्हायना गोष्ट. मिरी, मिरी लावली. हो मसालो. मसाला तर मागच्या लोणचा. वेळेस लोणचा हो भयंकर आहे ते. मग उद्योग होते. पार्सल कसा होता कापसे द्या कर मग. कर्म म्हणजे तर सांगत नाही म्हणजे काय त्याचा तुमचा पाठवणार आता खाऊचा एका उकडो खात्याशिवाय पाठवणार हा. आता पुन्हा धकत जाऊ काय माका आता. गाडी सकाळीच गेली. मग मी जातोय आई झोड येतोय. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय गाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 7:30 वाजतात आणि मी आणि आज तुम्हाला नाना पण दिसत आहेत बऱ्याच दिवसांनी व्हिडिओत. मागच्या बऱ्याच दिवसात ते गायब होते खय होते ते त्यांना विचारा खय होता सो शेती करू का आमची. हां, त्यांची शेती मग ते त्यांच्या शेतीत बिझी होते. आज इली होते तर आता आम्ही तरवा आणायला चाललो आहे. म्हणजे तुम्ही आता म्हणत असाल की अजून यांची लावणीच झालेली नाही आहे पुरी, तर तशी नाही, लावणी आमची कधीच झालेली आहे पुरी तरव विरव लावून. पण काही कोपरे बाकी होते आणि कोणाच्या ना कोणाचे उरलो होता रो. हां, तो आता आणूक चालला आणि बाकीचे कोपरे मग पुरे करायचे, 1-2 काय असतील ते. म्हणून आता मी नाना आणि भाऊजी येतात वाटतं पुणगेकडे येलं आता. तरवा जाऊन घेऊन येतो. हां, तर वो जाऊन घेऊन येता. तर आज परत तुमका काय लावणी बिवणी दाखवणार नाही, दाखवली तर जराशी, कारण की तुम्ही आता रोज व्हिडिओ लावणीचे बघून कंटाळला असाल. हां, म्हणून काय रोज थाटतात नाही. पण नाना आज लावणीच ना हो. हां, मग आज दाखवू गोया जरा तरी. चला आता पुणगेची बघूया, खबर काढूया. हो पूनम, पूनम काय गायब याला गेला काय दा काय गो ऊन आहे नि चून आहे या. वस्ताड पडत मला भटकन या बघितला देवपूजा झाली आहे की का किरा होला नाही सकाळी काही महिने सांग बघूया. आंघोळ बिंघोळ झाली नाही वाटतं झाली याच्यात. झाली थोडीशी पाणी घालून झाला. वाटत नाही मग. हो का झणपट खाई चाललं का झणपट गणपतच चाललंय काय म्हणता. जायची वाटतं चल पटाकन. काय केलं रात्री अळवडे अरे वडे माका 2 दिवस बघूया. आता ना वेळ नाही. गरम गरम करली की काय बरोबर. आता नाही अरे म्हाताऱ्या माणसा ठेवचा त्याने कोणाने खाऊन कसं काय अंगार मास वाटूचा की झाले खाऊन 4 चार घ्या मग बाबा माझे झाले का. 2 मागा द्यायचे तर यांनाच 5 खाल्ले आणि बघा. पण नाही नको गरम म्हणजे निघून खाऊची वेळ लागतो. वेळ झाला जाता त्याच्यात दिदी आज लावत जाऊचा. आता लाव जावतात नाही. आता ना या दुपारी दुपारी सांगतो. लोकांचा कसा मत आहे फालतू लोकांची सांग उपयोगाची नाही त्याचे हं. लावण्यात नाना दिसा उपयोग लोक म्हणजे ही बाकीची सगळी फालतू फलपूत नाना गायब खाई झालो नाना गायब खाई झालो होय म्हणून सांगा नाही. काम करणार माणूस एवढं. कोणीतरी कमेंट केली ना त्या दिवशी नाना खय गायब झाले म्हटलं कुणकी फुगली हा. कोण तो कमेंट किती driver करणार आहे? मग हव्या म्हणजे विचारते तुला. काय नानकेट खातात काय. होय नानकेट तू काय रे. पुणग्याच्या डब्यात काय ना काय असतात. हम्म. असं भरलेलो डबं राहून दे. कशी घडला का? काय कसली आहे? कसली हो आज काय आजची रेसिपी काय आहे? आमदार बाय कोणी पाठवल्या मी असं लागत काय तर करून घे नंतर कोण नाही शूट करू. बाबलो बिजी असता जाम. बिझनेस बघा पुणगे जो काय काय तो हॅलो काय काय आहे. हॅलो गाडी खाली आहे हो. केली. अरे बापरे पार्सल होता आमचा दुपारी काय जेव्हा- रे. हो. चल. हे पार्सल येऊचा मुंबईवर ना तुझा.
येऊचा गेली गाडी. सुशील चंद्रुंगाच्या दुकानात ठेवून सांगायचा. गेली गाडी आता दुपारी जाऊ काय 4 वाजता बोल. पार्सल येऊ लागली मुंबईवर ना पुणग्या बघा. तर मग आता किती बिझनेस बघा काय वाढता तो. आता ती गाडी दुपारी पाठवून येता की पैसून. साठा, हा. आंब्याची साठा असा बघा. आंब्याची साठा, फणसाची साठा, हा. तळलेले गरे, हा. आगुळ, कोकमा. कोकमा, हा. काजू, हम्म. काजू गडची पाकिटा, हा. असं बारीक सारीक मग तेच व्हायला गोष्ट. मिरी, मिरी लावली. हो, मसालो. मसाला तर मागं लोणचा. लोणचा, हो भयंकर आहे ते. मग उद्योग होते. पार्सल कसा होता कापसे द्या कर्म. कर्म म्हणजे तर सांगत नाही म्हणजे काय त्याचा काय नाही हिरा टाकून काय खावता बिवता नाही हा. तुमचा पाठवणारा खाऊचा काय एका उकडो घातल्याशिवाय पाठवणार हा? आता पुन्हा धकत जाऊ काय माका आता. गाडी सकाळीच गेली. मग मी जातोय आई झोड येतोय. चलो बाय बाय बाय. बाय बाय. तर मित्रांनो आता चाललो आहे तरवा आणायला. व्हाळातनं जाऊचा पाणी असून किती पाणी आता बघूया. हे बघा तरी असं उतरायचं आहे. अरे तू होय वाळी हा. वाळी येतोच घरात की. ढोपरात एवढं पाणी आहे. यो यो खयच्या खयी लाव. ही एक गोणी भरलेली आहे. ही आता भरतात. किती कोपरे होतील याच्यात? 3-4 कोपरे होते. पुढे गेलो की हा घेऊ गावात ना सकाळी जाऊया. चालेल बांधार नको जाऊया. बांधाचे पुढे मळी असून वरची मळी असून दत्त्याची मळी आहे. हां हां त्या मळी असून ते पलीकडे घेऊ गावते ना व्हाळा असून. हा तर मित्रांनो आता तरवा घेऊन चाललो आहे आग्रात नाही काही लावतो आग्रातच लावतो ना. हां आग्रात चाललो आहे आणि बाबू नांगरतोय म्हणून बाबू नाही आला. मी नाना आणि भाऊजी आलो. तर आता जेवढ्या वाही क्रॉस केल्या तेवढ्या परत व्हाळ क्रॉस करायचे आहेत.
किती वाजता पोचलो? आता वाट बदलली. ह्यो शॉर्टकट हा. पूनमचं घर ते त्या साईडला, ते बघा समोर दिसते ते पूनमचं घर. आणि आता इथून आपण आग्र्यात चाललो. तिथे बांध घातल्यामुळे पाणी एकदम वरून खाली येत आहे. मस्त वाटतं. आता इथून या बांधावरून जायचं आहे की कसं जायचं माहीत नाही. बघू मग सोडून जायचं. आणि तो त्यासाठी बाबलो नांगरता, कॅमेऱ्यात दिसणार नाही तो. आधी भाऊजी जाऊन बघतात तेवढा खोल आता पाणी, मग मी जाणार. बाबलो तो बघा ट्रॅक्टरचा आवाज येता. अरे अरे हळू हळू, चप्पल गेला. हां सगळं खाली बुळबुळीत झालं आहे. इलास अरे च्या मोबाईल भिजणार हा माझ्या ह्याच्यात. हां मी हळद थांबतोय. होय होय. हां तर अशा प्रकारे इकडे बाबू आपला नांगरणी करत आहे. हे बाबल्या बाबू ऐकाक जात नाही बघा ट्रॅक्टरच्या आवाजामुळे. ए लोका म्हणत होती बाबलो काया, बाबलो काया झोपाना की काय लोका बोलत होती. अरे लोका बोलत होती. होय होय 5 वाजता येईल. कोण मी आज उठलेलं आहे 5 वाजता. हे किती सगळेच कोपरे लावणारच हो, ते वरचे 2. मग आज हे 3 कोपरे लावायचे आहेत. तर बाबलो नांगरता मागे आणि मी आता घरात चाललो आहे, कारण की आता लॅपटॉप चालू करून ठेवलेलं आहे घराकडे. अरे रे घराकडे लॅपटॉप चालू करून येईल आहे. एडिटिंग अर्धी बाकी आहे, ती आता जाऊन करतो आहे.
तोपर्यंत बाबल्याचा या सगळा चिखल करून होईल, मग मी येत आहे. ए पटापट कर पटापट. ए चल कल्टिश, एडिटिंग करतो बाकी आहे बाबा, व्हिडिओ जाणार नाही. त्या साईराच्या पाहिजे कधी आहे त्याचा नंबर नाही माझ्याकडे नाही. हे कोणतरी बोललो माका मोहन धुवाळी काय 10:30 वाजता चालू होणार आहोत. 10:30 मग लवकर येऊ एक कुठं नांगर 11:30 वाजता जाऊया आपण. किती. मग 10 वाजता सगळे संपणार पटकन. हां मग चल लवकर चल. थांब आता जाऊया. अरे एडिट करून येत आहे तेवढं.